अरे फिल्मिंग ना गाडी काय तू अभय अभय काढ फिल्मिंग. अरे पळणार आहे किती बा माझी बुकिंग अरे माझी बुकिंग माझी बुकिंग तू किती आडता अभय अभय किती अरे माझी बुकिंग हाव किती दाखवलं तू किती आयला होता. अरे फिल्मिंग ना देत नाही ना. अरे हाव लाईटलो अरे माझी गाडी नो अरे माझी गाडी अरे तू कोणा आणता माझी गाडी नो अरे माझी गाडी हाय पैसे देऊन आल्या हा सालिगावचो होय अरे किती अरे किती किती आमची हीची एरिया आमची नो तुमची एरिया किती नो बरं हा बरं किती म्हणा सगळ्या एरियाकडे मारपा मिळता तुमच्या हॉटेल नु आणि परमिट बघा सगळीकडे मारपा मिळता. अरे सगळ्याकडे मारपा मिळता मीटर काय अरे मीटर असा मीटर असा अरे असो रे अरे तू लागता अरे असो चलता नु ऑन असा मीटर मीटर ऑन असा हा मीटर ऑन असा पै पै मीटर पण चलता ऑफ ना पै ऑन असा बिल्कुल इसके पास ही किया था ना. हाँ इसके पास किया था कि ऑफिस में किया. किसके पास ही किया था. इसके पास ही किया था. आपके पास कांटेक्ट नंबर रहेगा ना उसको किया था हाँ अभी तो अरे आओ की हाय तू काय म्हणा ब्रो हाय तू काय म्हणा हाय काय म्हणा. अरे माझी बुकिंग असा माझी बुकिंग असा मीटर अरे माझा अरे माझी गाडी रे अरे माझी गाडी रे अरे माझी गाडी रे तुझी गाडी माहिती आले हाव किती अरे माझे अरे आम्ही किती तुझे स्टँड हॉटेल काढला अरे माझी बुकिंग नो काय म्हणा ना काय नो माझी बुकिंग येऊ ना काय येऊ ना बेस्ट येऊ ना बेस्ट आम्ही येऊ ना बुकिंग असा म्हणून येला बुकिंग बुकिंग ये जागा मग कॉल येला तू चढू नका किती चढवू नका बुकिंग टाका मग अरे तू अरे माझी बुकिंग टाकाय बुकिंग टाकाय टॉपिक संपला नु बुकिंग टाकाय टॉपिक संपला नु बुकिंग टाकाय बुकिंग किती नका अरे गाडी माझी हवा आली ना गाडी हवा आली ना गाडी हवा आली ना बरं हा कंप्लेंट कर. तुम्ही पळयतात गोंयकारपण गोंयकारांचो गोंयकारा खातीर.